नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. शिवसेनेनं कोकणाला भरभरून दिलंय. त्यामुळेच बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचं कोकणवासियांसोबत असलेलं नातं अतूट आहे. ते नातं कधीच कमी होऊ शकत नाही. शिंदे गटाच्या मागे पूर्णतः भाजप आहे. भाजप पक्ष पैशाचा वापर करून आमदार फोडू शकेल, मात्र सर्वसामान्य जनतेला ते विकत घेऊ शकत नाहीत. पैशाच्या राजकारणातून शिवसेना संपवू पाहणाऱ्या भाजपाला केव्हाही यश येणार नाहीये. कोणती अपेक्षा न ठेवता सर्वसामान्य लोकांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला मी तडा जाऊ दिला नाही. शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलो. येणाऱ्या काळातही विकास कामे थांबणार नाहीत. उद्धवजी ठाकरे यांनी सिंधुदुर्गच्या विकासात भरीव योगदान दिलंय. ज्या शिवसेनेनं भाजपाला सर्व काही दिलं, त्याच शिवसेनेच्या नेत्यांवर ईडी, सीबीआय, केंद्रीय यंत्रणांचा वापर करून शिवसेनेचं अस्तित्व संपविण्याचा प्रयत्न भाजप करतंय. मात्र पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीशी राज्यातील शिवसैनिक ठाम आहेत. उद्धवजींनी प्रामाणिक काम केल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्याबद्दल आत्मीयता व सहानुभूती निर्माण झाली आहे. प्रामाणिक काम करणाऱ्यांच्या पाठीशी जनता कायम राहते. त्यामुळेच उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुन्हा एकदा विधानसभेवर भगवा फडकवेल असा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलाय. आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मालवण शिवसेनेच्या माध्यमातून मालवण तालुक्यातील गोळवण, मसुरे, आचरा, आडवली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बैठका रविवारी संपन्न झाल्यात. यावेळी शिवसेना संघटना वाढीसंदर्भात आमदार वैभव नाईक यांनी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांना मार्गदर्शन केलंय. विकास कामांची माहिती देण्यात आली आहे. या बैठकांना शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. शिवसेना उपजिल्हाप्रमुख बबन शिंदे, मालवण तालुका प्रमुख हरी खोब्रेकर यांनी देखील शिवसैनिकांना मार्गदर्शन केलंय. याप्रसंगी गोळवण येथे उपजिल्हाप्रमुख बबन शिंदे, मालवण तालुका प्रमुख हरी खोब्रेकर, महिला तालुका प्रमुख दीपा शिंदे, कृष्णा आंगणे, भाऊ चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य कमलाकर गावडे, बीजी गावडे, उपतालुका प्रमुख बाळ महाभोज, काकू गावडे, महिला विभाग प्रमुख प्रज्ञा चव्हाण, युवासेना उपतालुका प्रमुख अमित भोगले, युवासेना विभाग प्रमुख राहुल सावंत, अजित पार्टे, अल्पेश निकम, शशांक माने, विजय धामापूरकर उपस्थित होते. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.